लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत भेंडी सगळ्यांनाच खूप आवडते. आपण कुरकुरीत भेंडी कशी तयार करायची याची रेसिपी अक्षताच किचन अन्न हे पूर्ण ब्रह्ममध्ये पाहणार आहोत. बनवायला खूपच सोपी आणि साधी रेसिपी आहे, पण खूपच जास्त चविष्ट लागते. कुरकुरीत भेंडी तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे 450 ग्रॅम भेंडी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहे. यावेळेस बाजारातून मला खूप छान अशी कोवळी आणि ताजी भेंडी मिळाली आहे. भेंडी ताजी आहे कोवळी आहे हे कसे चेक करायचे, तर भेंडीचा जो टोकाकडचा भाग असतो तो थोडासा तोडून पाहायचा. लगेच तुटला गेला तर समजायचे भेंडी ही कोवळी आणि ताजी आहे. तर कुरकुरीत भेंडी तयार करण्यासाठी आपल्याला इथे 1 चमचा लाल तिखट लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे, 1 चमचा आपल्याला इथे जिरा पावडर लागणार आहे, अर्धा चमचा इथे आपल्याला ओवा लागणार आहे, आमचूर पावडर अर्धा चमचा. आमचूर पावडर नसेल तर लिंबूचा रस जरी वापरला तरी चालेल. पाव चमचा आपण इथे हळद वापरणार आहोत, 3 चमचे बेसन पीठ आणि भेंडीला सगळ्यात जास्त कुरकुरीतपणा जो येतो तो म्हणजे तांदळाच्या पिठाने. तर तांदळाचे पीठ आपण इथे 2 चमचे वापरणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी तळण्यासाठी आपल्याला इथे तेल वापरायचे आहे. सगळ्यात अगोदर भेंडी आपण कापून घेऊयात. त्याचा हेड आणि टेल आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि भेंडीचे 2 समान भाग करायचे आहेत. 2 समान भाग अशा पद्धतीने केल्यावर जर तुमच्याकडे मोठी भेंडी असेल आणि बिया जास्त असतील तर आतला जो बियांचा भाग आहे तो अशा पद्धतीने तुम्ही काढून टाकून देऊ शकता. आणि जरी नाही काढला तरीही चालेल, ऑप्शनल आहे. भेंडी आता आपल्याला परत उभी बारीक बारीक अशी कापून घ्यायची आहे. या पद्धतीने भेंडीचे आपल्याला उभे काप करायचे आहेत. सगळी भेंडी आपण इथे कापून घेऊयात याच पद्धतीने. तुम्ही इथे पाहू शकता भेंडी सगळी कापून झालेली आहे. थोडासा वेळ लागतो भेंडी कापायला, या पद्धतीने भेंडी कापायला थोडासा वेळ लागतो, पण ठीक आहे. आता हे सगळे जिन्नस वापरून आपण भेंडी तयार करूयात. तर सगळ्यात अगोदर भेंडीवर 3 चमचे बेसन पीठ घालून घेऊयात. नंतर 2 चमचे आपण यावर तांदळाचे पीठ घालूयात, ज्यामुळे आपली भेंडी कुरकुरीत होणार आहे. यावर आता आपण सुके मसाले घालून घेऊयात. सगळ्यात अगोदर अर्धा चमचा आमचूर पावडर घालून घेऊयात. आमचूर पावडर नसेल तर 1 लिंबाचा रस किंवा अर्ध्या लिंबाचा रस आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये घालू शकता. नंतर आपण ओवा हातावर घेऊन थोडासा क्रश करायचा आणि मग तो भेंडीवर घालायचा. त्यामुळे ओव्याचा जो फ्लेवर असतो तो भेंडीला खूप छान येतो आणि बेसन पीठ देखील आपल्याला बाधत नाही. 1 चमचा आपण इथे जिरा पावडर घालणार आहोत, पाव चमचा आपण हळद घालणार आहोत, 1 चमचा आपण रेड चिली पावडर म्हणजेच लाल तिखट घालणार आहोत. आणि हे सगळे मसाले आणि पीठ सगळ्या बाजूने भेंडीला त्याचे कोटिंग लागेल या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झाले की यावर सगळ्या शेवटी आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. शेवटी घालत आहोत, अगोदर घातले असते तर पाणी सुटले असते भेंडीला, त्याच्यामुळे आपण सगळ्यात शेवटी मीठ घालत आहोत. मीठ व्यवस्थित मिक्स झाले भेंडीमध्ये तर आपण एका साईडला गॅसवर तेल तापत ठेवले होते. तेल तापले की नाही हे कसे चेक करायचे, तर एक तुकडा जो आहे भेंडीचा तो आपल्याला टाकायचा आहे. जर तो तुकडा वर आला तर समजायचे आपले तेल छान गरम झाले आहे. आता आपण तेलाचे प्रमाण आणि कढईची साईज याप्रमाणे थोडी थोडी भेंडी घालून तळून घेणार आहोत. सुरुवातीला हाय फ्लेमवर भेंडी तळून घेणार आहोत. नंतर भेंडी तळली गेली की त्याला क्रिस्पीनेसपणा येण्यासाठी आपण गॅसची फ्लेम लो करायची किंवा मीडियम ठेवायची आहे आणि छान भेंडी आपल्याला क्रिस्प होऊस्तोवर तळून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपली भेंडी छान क्रिस्पी अशी तळून तयार झालेली आहे. आता आपण ती एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आपण सगळी भेंडी तळून घेणार आहोत. ही भेंडी तुम्ही जास्त दिवस देखील हवाबंद डब्यामध्ये स्टोर करून ठेवू शकता आणि खाऊ शकता. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलचा तुमचा अनुभव आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि त्यासोबतच लाईक, शेअर आणि
सबस्क्राईब देखील करा. पुन्हा आपण लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.